So, बालमित्रांनो, welcome back to the family of Success Science Academy, a simple way to fall in love with physics. In today's lecture, we will understand the concept of the electric dipole आणि इलेक्ट्रिक डायपोल मुळे पोटेन्शियल. कारण की द टॉपिक इज इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. तर पोटेन्शियल ह्या डायपोल मुळे कुठे कुठे असतं आपण आता ते पाहू. आपण चार्ज मुळे पोटेन्शियल कसं असतं ते पाहिलं. नंतर सिस्टीम ऑफ चार्जेस मुळे पोटेन्शियल किती आहे ते पाहिलं. आता संसार ऑफ द चार्जेस म्हणजेच इलेक्ट्रिक डायपोल ही कन्सेप्ट आता आपल्याला पाहिजे. इलेक्ट्रिक डायपोल काय बेटा, टू इक्वल अँड अपोजिट पॉइंट चार्जेस सेपरेटेड बाय फायनाइट डिस्टन्स. प्लस आणि मायनस इक्वल अँड अपोजिट चार्जेस. ठीक आहे, दे आर सेपरेटेड बाय फायनाइट डिस्टन्स. सो बच्चा मायनस क्यू आणि प्लस क्यू, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह, दे आर सेपरेटेड बाय दॅट फायनाइट डिस्टन्स. दिस फायनाइट डिस्टन्स इज नथिंग बट 2L. ठीक आहे ना, फिजिक्स लोकांनी आपल्यासाठी ते किती दिलंय, 2L इट हॅज बीन गिवन. अर्थात ते खूप छोटं असतं, खूप छोटं असतं. आपण आपल्या अंडरस्टँडिंग करता इतकं मोठं घेतलं. पॉइंट चार्जेस आर ऍक्च्युअली व्हेरी एक्स्ट्रीमली स्मॉल. ठीक आहे ना, हे डिस्टन्स सुद्धा खूप कमी असतं, MM मध्ये असतं, मायक्रोमीटर मध्ये असतं, इतकं छोटं आहे. नेक्स्ट कन्सेप्ट इज इलेक्ट्रिक डायपोल मुवमेंट. बेटा इलेक्ट्रिक डायपोल मुवमेंट म्हणजे काय, हा जो एक निगेटिव्ह चार्ज आणि एक पॉझिटिव्ह चार्ज आहे, विच आर सेपरेटेड बाय द फायनाइट डिस्टन्स 2L, तर सेंटर पासून बघ L. ओके, असा इलेक्ट्रिक डायपोल असतो. ठीक आहे, जोडी. तर बेटा P वेक्टर इज गिवन टू 2L वेक्टर. हा फॉर्म्युला आहे फॉर इलेक्ट्रिक डायपोल मुवमेंट. आपण इलेक्ट्रिक फील्ड मध्ये अजून डिटेल मध्ये गेल्याच्या नंतर याला अजून डिटेल मध्ये पाहणार आहे. तर बेटा त्याचं याचा युनिट काय होईल बघ ना, चार्ज गुणिले लेंथ, सो कुलोम्ब मीटर, कॅपिटल C छोटा M कुलोम्ब मीटर. व्हॉट अबाउट डायमेन्शन्स सर, डायमेन्शन्स काय होतील बघा, Q विल बी IT, करंट I इज इक्वल टू Q बाय T, सो Q विल बी IT. आता खूप वेळ झाला आपलं IT, बरोबर का नाही. आणि लेंथ, सो L च्या डोक्यावर M1, मासच्या डोक्यावर 0, T च्या डोक्यावर 1, A च्या डोक्यावर 1. अरे IT मुळे I फॉर करंट, T फॉर टाइम. ठीक आहे. Very important thing is that electric dipole moment is directed from negative to positive charge. You have to remember this. Beta, it is directed from negative to positive charge. It is a vector quantity. That's why here you can see arrow on the length vector. ठीक है? It is always directed from negative to the positive charge. चला screenshot घ्या. So बालमित्रांनो, we are going to learn electric potential due to electric dipole. Just now we studied electric dipole along the axis. Very important. Along the axis of the dipole. Don't worry, I will explain everything of dipole at a distance r from center of the dipole. आता जरा माझ्याकडे लक्ष देऊन कॉन्सन्ट्रेट करा. काय शिकतोय आपण, एखादा छोटासा पॉइंट चार्ज असेल तर त्याच्यामुळे आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट अ डिस्टन्स ऑफ r कॅल्क्युलेट केलं, KQ/r. खरं तर इलेक्ट्रिक पोटेन्शियल कन्सेप्ट नाहीये, जे आहे ती पोटेन्शियल डिफरन्स आहे, ते सगळं आपण पाहिलं. एका पॉइंट चार्ज मुळे किती पोटेन्शियल पाहिलं, 2, 3, 4 पॉइंट्स किंवा इन्युमरेबल पॉइंट्स असू शकतात. तर त्यांच्यामुळं अर्थात एवढे देत नाहीत आपल्याला, तुम्हाला माहिती आहे 3, 4, 5 पॉइंट देणार. सिस्टीम ऑफ चार्जेस मुळे एखाद्या पॉइंटला किती पोटेन्शियल आहे आपण तेही पाहिलं. आता हा जो संसार आहे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह, ह्या दोन चार्जेसची जी जोडी बनली, लाईक असा एक डायपोल बनला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह, ही जी जोडी बनली, ह्या जोडीमुळं अवतीभोवती बघ ना, ह्या जोडीमुळे अवतीभोवती पण इलेक्ट्रिक पोटेन्शियल असेल ना. हा प्लस आहे, समजा हा मायनस आहे, हा प्लस आहे, तर दोघांच्याही मुळे सगळीकडे काहीतरी पोटेन्शियल असेल. ह्याची जी स्ट्रेंथ आहे ती इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट आहे, जी डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह आहे. याची स्ट्रेंथ इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट P वेक्टर P इट्स Q into 2L. तर बेटा मला पहिलं डेरिव्हेशन करायचं की याच्यामुळे ऍट द ऍक्सिस किती आहे. अरे हा याचा ऍक्सिस आहे ना, अलॉंग द ऍक्सिस. आता अर्थात घेणार कुठून, सेंटर पासून, नाही ते दोघं नाराज होणार ना, आहे की नाही. मग दोघांचा मिड पॉईंट घेतला, सेंटर, सेंटर पासून ऍक्सिसला इकडं काय आणि इकडं काय, कुठे घे, ऍक्सिसला किती पोटेन्शियल आहे ते आता आपल्याला काढायचं. ठीक आहे. सो बच्चा आय विल ड्रॉ अ डायग्राम ओव्हर हियर. की सपोज I have a minus Q charge here. Let us say I have plus Q charge over here. मी दोघांना जोडलं, दोघांचा सेंटर O, हे बघ L प्लस L, दोघांमधली लेंथ 2L. ठीक आहे. आणि एक पॉइंट घेऊ आपण ऍट अ डिस्टन्स R. आपण इथे काय म्हणू, एक पॉइंट M आहे, काय म्हणू बेटा, लेट अस से की पॉइंट M किती डिस्टन्सला आहे बेटा तो, सेंटर पासून R. प्लीज कॉन्सन्ट्रेट. सेंटर पासून R डिस्टन्सला आहे. प्लीज ऑब्झर्व क्लिअरली. सेंटर पासून R डिस्टन्सला आहे, म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज पासून किती डिस्टन्सला आहे, तर बेटा R मधून हा L वजा करणार, दिस विल बी R मायनस L.
निगेटिव्ह पासून किती डिस्टन्सला आहे? आर अधिक यल डिस्टन्सला. क्लिअर आहे बेटा? हा यल क्लिअरली दिसतोय? ओके, चला आता आपण डेरिव्हेशन काढू की बाबा ह्या डायपोलमुळे ऍक्सिसला फ्रॉम द सेंटर किती पोटेन्शियल आहे. लेट्स डिराइव्ह इट. तर बेटा आपल्याला इलेक्ट्रिक पोटेन्शियलची कन्सेप्ट माहिती आहे, राईट? लिहू का? हे बघ, इलेक्ट्रिक पोटेन्शियलचा फॉर्म्युला काय रे बेटा? के क्यू बाय आर, वेर के इज 1/4 पाई एप्सिलॉन नॉट. क्यू इज विथ साइन, म्हणजे प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर मायनस. वी आर इंटरेस्टेड इन फाइंडिंग इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट द पॉइंट एम. पोटेन्शियल ऍट द पॉइंट एम. आता एक निगेटिव्ह मुळे आणि एक पॉझिटिव्ह मुळे. मग मी असं म्हणू का, निगेटिव्ह हा माझा पहिला चार्ज आहे, पॉझिटिव्ह हा माझा दुसरा चार्ज असं आपण म्हणू. ठीक आहे ना? सो फर्स्ट आणि सेकंड. सो बच्चा, आय विल से इलेक्ट्रिक पोटेन्शियल ड्यू टू फर्स्ट चार्ज प्लस इलेक्ट्रिक पोटेन्शियल ड्यू टू सेकंड चार्ज. इज इट ओके? चला, ह्या एम पॉइंटला ह्या मायनस मुळे किती पोटेन्शियल आहे कसं काढणार ते बघ. माझ्याकडे वरती फॉर्म्युला आहे बेटा, विच इज के क्यू इज विथ साइन. सो मायनस क्यू चार्ज आहे, सो आय विल राईट मायनस क्यू अपॉन डिस्टन्स इज आर प्लस यल. अरे का नाही, यल आणि पुढचा आर. सो आय विल राईट आर प्लस यल. ऍग्री? ओके सर. अधिक V2 म्हणजे पोटेन्शियल ड्यू टू टू कुठे? इथे. किती असेल? के क्यू बाय आर. सो के क्यू इज प्लस क्यू, ठीक आहे ना, बाय आर. डिस्टन्स काय होईल? ऍक्च्युली तुझा आर आहे तो याच्यापासूनचा डिस्टन्स आहे ना, विच इज आर मायनस एल. अरे बघ ना, हा आर आहे त्यातनं यल उडव, एवढं किती राहिलं? आर मायनस यल. ठीक आहे, आर मायनस यल. झालं, याला सोडवायचं. विल गेट द आन्सर. मग एक काम करू, के आणि क्यू या दोन्ही टर्म कॉन्स्टंट आहे, बाहेर घेऊ. येस सर, के आणि क्यू बाहेर घेतला, आत काय राहील? -1 अपॉन आर प्लस एल प्लस के आणि क्यू बाहेर आले 1 अपॉन आर मायनस एल. चला आतमध्ये यांना सोडू आपण. के क्यू क्रॉस मल्टिप्लाय कर. -1 ने याला गुणशील तर -1 इंटू आर. बघ ना, मायनस आर. -1 इंटू मायनस एल काय होईल बेटा? प्लस एल. येस ऑर नो? चला, प्लस 1 ने यांना मल्टिप्लाय करशील तर तसंच राहील, अधिक आर अधिक एल अपॉन आर प्लस एल इंटू आर मायनस एल. गेटिंग? चलो पुढे. हा इथे एक स्टेप बसवतो मी. के क्यू ब्रॅकेट मध्ये हा मायनस आर हा प्लस आर सोबत डिस्ट्रॉय एल आणि एल 2L अपॉन ए प्लस बी ए मायनस बी. लिहू का? ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. ठीक आहे, चलो पुढे. तर बघा लक्ष दे, V at that point M, V at this point M is equal to, बेटा हा जो Q आहे याला आत घेऊ का आणि याला असं रिअरेंज करू का? के के ब्रॅकेट मध्ये Q इंटू 2L भागिले आर स्क्वेअर मायनस एल स्क्वेअर. ठीक आहे, व्हॉट इज Q इंटू 2L? इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट. ठीक आहे ना, Q into 2L is electric dipole moment which was P. Getting? So bachcha, this is equal to K P upon R square minus L square. This is V. त्याला suffix मी axis लावतो. Potential along axis. Potential along axis. बेटा are you understanding? Axis. काय फॉर्म्युला आला बेटा? KP by R square minus L square. Where what is K? 1/4 pi epsilon naught. P upon R square minus L square. Sir, what is R and what is L? R is the distance from center to that axial point. I repeat, center to axial point. Center to the axial point. R distance. Sir, what about L? L is the half distance in between minus and plus. हे बघ, हे L plus L. मायनस क्यू आणि प्लस क्यू मध्ये टोटल डिस्टन्स 2L आहे, त्याचं अर्ध L आहे. क्लिअर आहे? हा झाला कन्सेप्च्युअल फॉर्म्युला. जनरली बाळा आता लक्षात आहे,
एक तर हे सगळे पॉइंट चार्जेस इतके छोटे आहेत, हे तर उघडे डोळ्यांनी तसे दिसत नाहीत. यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे ना, हे हे ऍक्च्युली फार छोटं असतं बेटा, लक्ष द्या. जनरली व्हॉट हॅपन्स इज की हे जे आर आहे ना, हे यांच्यापेक्षा फार मोठं आहे. म्हणजे म्हणण्यापेक्षा हे आर असतं सेंटीमीटर मध्ये आणि हा जो यल असतो तो असतो मिलीमीटर मध्ये. सो दिस आर इज प्रिटी मच ग्रेटर. दिस आर इज व्हेरी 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 ग्रेटर. खूप जास्त मोठा आहे, म्हणून मी असं लिहिलं व्हेरी व्हेरी ग्रेटर दॅन दॅट यल. सच दॅट बेटा, सच दॅट बघा, लक्ष दे, आर हा ऑलरेडी यल पेक्षा लय मोठा आहे. म्हणजे हा यल इतका छोटा आहे ना बेटा, सच दॅट दिस यल चा स्क्वेअर विल टेन टू 0. आता हे तुम्हाला याच्या आधी खूप वेळा झालेलं आहे. हे बघ, यल जर का लई छोटा आहे, म्हणजे समजा 0.1 असेल यल, तर त्याचा स्क्वेअर काय होईल 0.01. म्हणजे स्क्वेअर अजून छोटा होईल. सो यल स्क्वेअर विल टेन टू 0. ठीक आहे ना. यल स्क्वेअर जर का 0 झाला, तर व्ही ऍक्सिसचा फॉर्म्युला जो 90% न्यूमरिकल्स मध्ये तुम्हाला वापरायचा आहे, जो असतो विच विल बी केपी बाय बघ ना, यल स्क्वेअर उडाला तर काय होईल आर स्क्वेअर. सो केपी बाय आर स्क्वेअर इज द व्ही ऍक्सिस. काय बेटा, केपी बाय आर स्क्वेअर. अँड यू नो दॅट की इज 1/4 पाय एप्सिलॉन नॉट. 1/4 पाय एप्सिलॉन नॉट. ओके, पी बाय आर स्क्वेअर. हेडिंग हे 1/4 पाय एप्सिलॉन नॉट ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे ना, 9 × 10⁹. वी आर फिनिश्ड विथ वन डेरिवेशन. व्ही ऍक्सिस विल बी केपी बाय आर स्क्वेअर. व्ही ऍक्सिस विल बी केपी बाय आर स्क्वेअर. व्ही ऍक्सिस विल बी केपी बाय आर स्क्वेअर. स्क्रीनशॉट घ्या. डन. चल, तर बेटा आता लक्ष दे, ऍक्सियल पोटेन्शियल, नीट लक्ष दे, ऍक्सियल पोटेन्शियल. सो पोटेन्शियल अलोंग द ऍक्सिस काढला आपण केपी बाय आर स्क्वेअर. केपी बाय आर स्क्वेअर. आता आपण पोटेन्शियल अलोंग ऍक्सिस विथ डिस्टन्स व्हेरिएशन घेऊ. तर ग्राफ कसा असेल बेटा, कॉमन सेन्स आहे ना. हे बघ ना, उतरता ग्राफ असेल ना, व्ही अलोंग ऍक्सिस व्हर्टिकली, आणि इथं आपण जर का काय प्लॉट केलं बेटा, डिस्टन्स. ठीक आहे ना. सो व्हॉट विल हॅपन बेटा, विथ आर स्क्वेअर, बरं का, इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर आहे ना, ग्राफ विल बी लाईक दिस. आर यू अंडरस्टँडिंग? मी इथं नुसतं आर लिहितो, नॉट स्क्वेअर. आणि वी नो दॅट, नीट लक्ष दे, पोटेन्शियल अलोंग ऍक्सिस इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर चा स्क्वेअर. ओके, उतरता ग्राफ असेल, जर का मी डिस्टन्सेस आर प्लॉट केलं तर विच आरच्या स्क्वेअरला इनव्हर्सली प्रोपोर्शनल ना ग्राफ असेल. आपण हा खूप वेळा ग्राफ ऑलरेडी पाहिलेला आहे बेटा. इज देअर एनी अडचण? स्क्रीनशॉट घे. तर बेटा पुढचं डेरिवेशन आपल्याला पाहायचंय, इलेक्ट्रिक पोटेन्शियल ड्यू टू इलेक्ट्रिक डायपोल. हा जो डायपोल आहे ना, निगेटिव्ह चार्ज पॉझिटिव्ह चार्ज सेपरेटेड बाय द फायनाइट डिस्टन्स, इलेक्ट्रिक डायपोल along the equator of the dipole. Sir, what is equator? Equator is the perpendicular bisector of the dipole. At a distance, किती distance ला, काहीतरी जे distance let us say r from the center of the dipole. डायपोलच्या सेंटर पासून r distance ला. फील नाही आला सर. Let's have a diagram. बेटा suppose we have a negative charge over here minus q आणि प्लस चार्ज over here प्लस q. काय बनला? डायपोल बनला. दॅट्स इट. ठीक आहे ना. मायनस क्यू आणि प्लस क्यू, टू चार्जेस which are separated by the finite distance. Clear है बेटा? Okay. What is that finite distance? We people know that it is 2l. Okay. So suppose this is the center. Okay. तर बेटा this line is the equator किंवा perpendicular bisector. काय हे? इक्वेटर. म्हणजेच काय रे बेटा? परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ द डायपोल. ठीक आहे ना. We are interested what is happening about over here at this point. Center is O. He length L, he length L. You know this. Getting? Beta, what will be electric potential at point O? Electric potential at point O will be. मी बच्चा ह्या पॉइंटला बोलतो पहिला पॉइंट, याला बोलतो दुसरा पॉइंट चार्ज, नाही का. पहिला पॉइंट चार्ज निगेटिव्ह, दुसरा पॉइंट चार्ज निगेटिव्ह. पोटेन्शियल ऍट पॉइंट ओ सेंटरला, इट विल बी पोटेन्शियल बिकॉज ऑफ फर्स्ट पॉइंट प्लस पोटेन्शियल बिकॉज ऑफ सेकंड पॉइंट. इज देर एनी अडचण इथे? याच्यामुळे पण आणि याच्यामुळे पण ऑब्विसली पोटेन्शियल. लेट्स लुक व्हॉट इज हॅपनिंग. सो बच्चा याच्यामुळं काय असेल, के इंटू मायनस क्यू अपॉन, बघ ना, आर डिस्टन्स इज व्हॉट यल, त्याच्यामुळे किती डिस्टन्स यल, प्लस पोटेन्शियल बिकॉज ऑफ धिस पॉइंट ओव्हर हिअर किती, के इंटू साइन इज प्लस क्यू भागिले डिस्टन्स इज यल. व्हॉट आर यू ऑब्झर्विंग बेटा? के मायनस क्यू बाय यल.
K plus Q by L. Discount 0. Are you understanding? So V at center of the dipole काय आलं 0. Potential at the center of the dipole काय आलं 0. ठीक. बालमित्रांनो, समजा मी एखादा पॉइंट घेतला इथं वरती बरं का, ऍक्सिस वरती परपेंडिक्युलर बायसेक्टर वरती मी हा पॉइंट घेतला M, जो परपेंडिक्युलर बायसेक्टर वरती घेतला. तर मला सांग बेटा, तो घेतला मी ऍट अ डिस्टन्स R अकॉर्डिंग टू डेरिवेशन. तो सेंटर पासून किती घेतला ऍट अ डिस्टन्स R, ऍट अ डिस्टन्स R फ्रॉम द सेंटर ऑफ द डायपोल, है की नाही, अलॉंग द इक्वेटर. वर घे नाही तर खाली घे, कुठे घे. तर आर यू ऑब्झर्विंग, हे डिस्टन्स अननोन आहे, मी याला एक्स बोललो. अरे येस ऑर नो बच्चा. तर हे पण एक्स, तर हे पण एक्स. अरे बाबा, दिस इज आर, दिस इज सॉरी, दिस इज एल, दिस इज आर, एल आर base height. So according to Pythagoras theorem, this x will be under root L square plus R square. Ha x also under root L square plus R square. They both will be same. Are yes or no? So potential at this point M, because of this मी लिहितोय बघ, हे झालं center. Potential at point M will be the addition of potential due to point 1 plus potential due to point charge 2. अरे येस ऑर नो. निगेटिव्ह मुळे पॉझिटिव्ह मुळे इथं किती पोटेन्शियल आहे, चला काढू आपण. तर बेटा, अकॉर्डिंग टू फॉर्म्युला यू कॅन सी के क्यू इज विथ साइन विच इज माइनस क्यू बेटा भागिले व्हाट अबाउट डिस्टन्स सर, डिस्टन्स इज एक्स. अरे येस ऑर नो, एक्स प्लस के इंटू प्लस क्यू अपॉन एक्स. This is x, this is x, they both will be same. So once again, what will be your observation bachcha? V equator, are yes or no, 0. Okay, we are the center is 0, we are the equator is 0. So मी असं म्हणू, त्या अख्ख्या प्लेन वरती मी जर का लाईनच्या पहिले एक पॉईंट घेतला तिथं 0 आलं, नंतर एक पॉईंट अख्ख्या लाईन वरती घेतला तिथं 0 आलं. आता मी बोलू का, असं अख्खं जे प्लेन आहे, हे बघ इथं निगेटिव्ह, इथं पॉझिटिव्ह, सेंटरला मी अख्खा प्लेन जरी घेतला तर त्या अख्ख्या प्लेन वरती कुठलाही पॉईंट घे ना, दॅट पॉईंट विल बी इक्वी पोटेन्शियल, सॉरी इक्वी डिस्टन्स फ्रॉम दोज निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह. सो दिस सरफेस विल बी इक्वी पोटेन्शियल. क्लिअर आहे बेटा? मी एक डायग्राम काढतो. हे बघ बेटा, हा निगेटिव्ह चार्ज, ओके, हा पॉझिटिव्ह चार्ज, दोघांना जोडलं आणि ते प्लेन काढतो बेटा ऍट द सेंटर. आणि मला तुम्ही सांगा, हे जे प्लेन काढलं मी तिला, यांच्या दोघांच्या सेंटरला मी बरोबर प्लेन काढलं, तर कॅन आय से एव्हरी पॉइंट ऑन दिस प्लेन विल बी इक्विडिस्टंट फ्रॉम दोज 2 पॉइंट्स, राईट? सो V potential is equal to 0 for any point on the plane, or any point on the plane. क्लिअर आहे बेटा? प्लेन वरच्या कोणत्याही पॉइंट साठी. सो दिस प्लेन इज इक्विपोटेन्शियल सरफेस. पुढे कन्सेप्ट येणार आहे आपल्याला, व्हॉट आर इक्विपोटेन्शियल सरफेस. इक्विपोटेन्शियल सरफेस हे ते असतात इक्विपोटेन्शियल की त्याच्या सरफेस वरती कुठल्याही पॉइंटला पोटेन्शियल सेम असतं, त्यांना बोलतात इक्विपोटेन्शियल सरफेसेस. आर यू अंडरस्टँडिंग? गॅस स्क्रीनशॉट. क्लिअर आहे बेटा? मला तिसरं डेरिव्हेशन आपल्याला पाहिजे. मी याला जनरल डेरिव्हेशन म्हणू शकतो, कारण ह्या डेरिव्हेशन मुळे मला ते पहिले दोन्ही उत्तर भेटणार आहे. कोणते? ऍक्सिस आणि इक्वेटर वाले, अलॉंग द ऍक्सिस आणि इक्वेटर वाले. सो इलेक्ट्रिक पोटेन्शियल ड्यू टू इलेक्ट्रिक डायपोल. इलेक्ट्रिक डायपोल मुळे इलेक्ट्रिक पोटेन्शियल कसं, ऍट एनी पॉइंट आर कोमा थिटा, पोलार कोऑर्डिनेट्स. आर कोमा थिटा म्हणजे काय? पोलार कोऑर्डिनेट्स ऑफ अ पॉइंट. तुम्ही कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम म्हणजे एक्स वाय प्लेन मध्ये कुठलाही पॉइंट लोकेट करू शकता विथ आर अँड थिटा, आहे की नाही? ठीक आहे. मग आता बेटा लक्ष दे, सगळ्यात पहिला क्वेश्चन आपल्या समोर असा आहे की बेटा सपोज आय हॅव ए निगेटिव्ह चार्ज मायनस क्यू, ए पॉझिटिव्ह चार्ज प्लस क्यू, सेपरेटेड बाय फायनाइट डिस्टन्स. ओके सर, आपल्याला माहिती इट इज 2L. ठीक आहे, बर. आणि हा सेंटर हे एवढं एल हे आपल्याला माहिती. तर याच्यामुळं ऍक्सिस वरती आपण पाहिलं केपी बाय आर स्क्वेअर, आहे की नाही?
इकडं घ्या, इकडं घ्या, कुठेही घ्या. अच्छा, व्हर्टिकली आपण पाहिलं तर मिडलला 0 आहे. मिडलला 0 आहे. पण सर व्हॉट अबाउट धिस पॉइंट? व्हॉट अबाउट धिस पॉइंट? व्हॉट अबाउट धिस पॉइंट? ज्या ऍक्सिस वरती पण नाही आणि परपेंडिक्युलर बायसेक्टर पण नाही. जनरल पॉइंट साठी काय करायचं? तर बेटा लक्षात द्या. देअर विल बी वन थिंग की बाबा हा एखादा पॉइंट असा इथे आहे, तर ह्या पॉइंट साठी कसं काढायचं? तर बेटा आपल्याला माहिती आहे की इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट पी वेक्टर इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. जिकडे निगेटिव्ह आहे तिकडनं पॉझिटिव्ह कडे जा. ठीक आहे ना, निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. तर आपण काय करू बेटा, त्या पी वेक्टरला रिझॉल्व्ह करू. हे बघ, इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. येस ऑर नो? येस सर. कोण आहे हे? पी वेक्टर. कोण आहे हे? पी वेक्टर. ह्या पी वेक्टरला आपण रिझॉल्व्ह करू. बघा, पी वेक्टर इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट डायरेक्टेड फ्रॉम कसा रे बेटा? निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह चार्ज. बरोबर का नाही? इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह चार्ज. वी नो दिस. अच्छा, मग मी काय करतो हिला रिझॉल्व्ह कसं करतो ऐका आता. रिझॉल्व्ह पी वेक्टर इंटू टू कंपोनेंट्स. कसे करायचे मग दोन कंपोनेंट्स आपल्याला? जो पॉइंट जिथे मला इलेक्ट्रिक पोटेन्शियल पाहिजे, त्याच्या अलॉंग वन कंपोनेंट. ठीक आहे ना, टू कंपोनेंट्स. त्यातला पहिला अलॉंग कसं म्हणू? अलॉंग द लाईन ऐका, अलॉंग द लाईन जॉईनिंग center to the required point. Along the line joining center to required point. ठीक आहे ना, हे बघ, लाईन जॉईनिंग सेंटर अँड द रिक्वायर्ड पॉइंट. हा एक. दुसरा कंपोनंट कसा घ्यायचा? ऑब्वियस आहे, अख्ख्या फिजिक्स मध्ये एक हॉरिझॉन्टल असेल तर दुसरा व्हर्टिकल असतो. ऑब्वियस आहे. सेकंड विल बी परपेंडिक्युलर टू फर्स्ट कंपोनंट. क्लिअर आहे बेटा? व्हेरी इझी. चला, पी चा एक कंपोनंट आपण घेऊ ओव्हर हिअर लाईक दिस. आर यू एग्री? येस सर. पी चा हा कोणता कंपोनंट झाला रे बेटा? पी कॉस थिटा. अरे येस ऑर नो? इफ दिस अँगल इज थिटा, बेटा this is the p vector, right? Angle theta. Suppose m is at an angle theta from the dipole. Come on, at an angle theta from the dipole. How this angle has been measured? When dipole moment is directed from negative to positive. मग angle मोजलाय. Angle theta is in the direction of the p vector. कुठेतरी लिहितो मी. हा जो थीटा आहे ना, थीटा हा जो थीटा आहे ना बेटा, अँगल विथ पी वेक्टर. क्लिअर आहे बेटा? व्हेरी इम्पॉर्टंट. पी वेक्टरच्या डायरेक्शन सोबत बनवलेला अँगल आहे. मग आता हा जर का पी वेक्टर आहे ना, तर मला सांग पी साइन थिटा कसा आपला पी कॉस थिटा झाला ना, मग पी साइन थिटा काय होईल? हा होईल ना. अरे येस ऑर नो? पी साइन थिटा विल बी along this way. झालं, दोन कंपोनंट पी कॉस थिटा अँड पी साइन थिटा. गेटिंग? आता सोपं बनलं डेरिवेशन. बेटा इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट द पॉइंट एम, व्ही ऍट द पॉइंट एम. बघ ह्या पॉइंटला इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट द पॉइंट एम पहिले चार्जेस मुळे असायचं, आता डायपोल मोमेंट मुळे असेल. पहिले चार्जेस मुळे असायचं ना, निगेटिव्ह पॉझिटिव्ह. आता आपण काय केलं? आता आपण सेंटर पासनं डायपोल मोमेंट कन्सिडर केली ना, सो ते डायपोल मोमेंट मुळे असेल. सो व्ही बघ बर का, व्ही ड्यू टू निगेटिव्ह आणि ड्यू टू पॉझिटिव्ह असायचं. तर आता आपण काय केला विषय? आपण पी कॉस थिटा आणि पी साइन थिटा असे दोन कंपोनंट्स रिझॉल्व्ह केले. सो व्ही ॲट एम विल बी फर्स्ट बिकॉज ऑफ द पी कॉस थिटा. ओके, along p cos theta, एक पोटेन्शियल along p cos theta अधिक this v along p sin theta. ऍग्री? एक पोटेन्शियल याच्यामुळे, एक पोटेन्शियल p sin theta मुळे. ठीक आहे ना? सो बेटा
along the p cos theta is nothing but along axis. Are yes or no? आणि this is nothing but equator. अरे बाबा perpendicular आहे ना ते. येस और नो? इक्वेटर. ठीक आहे. मग आपल्याला माहिती आहे along the axis जे पोटेन्शियल आहे ते आहे kp by r square. kp by r square along the axis. p च्या ऐवजी फक्त p cos theta आहे. So kp cos theta. Sir, what about this distance? This m is at a distance of r from the center. समजते ना? Theta is the angle with p and r distance from center of the required point m. ठीक है ना? हे r distance आहे. Obvious आहे. R distance is always measured from the center. So kp cos theta by r square. Clear आहे? इक्वेटर वाला आपल्याला माहिती आहे 0. So we are done with this formula. आणि मी फायनली असलो का v at any point m मी लिहितो v suffix any. v suffix any will be kp cos theta by r square. आणि बालमित्रांनो मी ह्या फॉर्म्युलाला असं म्हणू का की दिस इज जनरल फॉर्म्युला. यातनं मला दोन्ही भेटतील. बघ ना, मला जर का ऍक्सियल पाहिजे ऍक्सियल तर थिटा काय टाकणार मी 0. चला cos 0 is 1. I will get axial kp by r square. मला इक्वेटोरियल पाहिजे परपेंडिक्युलर बायसेक्टर तर थिटा किती करणार मी 90. cos 90 is 0. I will be getting two फॉर्म्युले जे आपण आधी केले होते. So this is the general formula. Are you understanding? स्क्रीनशॉट घ्या.